2026 नवीन वर्ष साजरे करा सुझुकी सोबत। नवीन वर्ष घरी आणा आपली आवडती सुझुकी बाईक किंवा स्कूटर आणि मिळवा जबरदस्त फायदे। खास ऑफर्स 100% कर्ज सुविधा, 10 वर्षांची एक्सटेंड वॉरंटी केवळ मोटरसायकलवर, 8000 पर्यंतचं इन्शुरन्स बेनिफिट केवळ मोटरसायकलवर, नो हायपोथिकेशन। उपलब्ध मॉडेल्स सुझुकी ॲक्सेस, सुझुकी एव्हेनिस, सुझुकी बर्गमन स्ट्रीट, सुझुकी जिक्सर SF, सुझुकी व्हीलस्ट्रॉम SX। सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड, श्री विनायक सुझुकी, प्लॉट नंबर 92, MIDC, तालुका कुडाळ। कणकवलीत जिल्हा परिषद मतदारसंघासाठी उद्धव ठाकरे सेनेकडून पहिला उमेदवारी अर्ज दाखल झाला आहे। पाहूयात। कणकवली विधानसभा संघातील कलमट पंचायत समितीसाठी पहिला फॉर्म आहे तो शिवसेनेच्या वतीने सादर करण्यात आहे। पंचायत समिती आणि जिल्हा परिषद एकंदरीत ही निवडणूक होत आहे आणि जिल्हा परिषदेसाठी पहिला फॉर्म सादर केला आहे तो वैद्यही गुडेकर यांनी सादर केला आहे। काही जे त्यांचे कार्यकर्ते देखील आपल्यासोबत आहेत। मॅडम, पहिला फॉर्म शिवसेनेच्या वतीने सादर केला आहे, काय सांगा? गुडेकर मॅडमांनी पहिला फॉर्म जिल्हा परिषदेसाठी भरलेला आहे आणि कलमटमध्ये आमचं भरपूर म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं पहिल्यापासून बालेकिल्ला असल्यामुळं त्यांची सीट नक्की 100% निवडून येणार या मला खात्री आहे। म्हणून आम्ही पहिला स्टार्टिंगला भरलेला आहे फॉर्म, श्री गणेशा केलेला आहे फॉर्म भरून। निश्चितच काय सांगा, तुम्ही जुने शिवसैनिक आहात? गेले शिवसेनेच्या स्थापनेपासूनच आमचा कलमट आणि हा बालेकिल्ला राहिलेला आहे। जी उपरकर असतील किंवा इतर जे असतील आमचा शिवसेनेचाच उमेदवार पूर्वीपासून निवडून येत होता। आता बरेच 7 वर्षापासून इलेक्शन बंद होतं, आता तरीसुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे वैद्य विलास गुडेकर यांचा आम्ही फॉर्म भरलेला आहे आणि श्री गणेशा केलेला आहे। जुने शिवसैनिक आहात तुम्ही, पहिला फॉर्म आता शिवसेनेचा कलमटमधून जिल्हा परिषदेसाठी दाखल झाला आहे, एकंदरीत काय वातावरण आहे? सर्वप्रथम जिल्हा परिषद मतदारसंघातून पहिला फॉर्म भरला याचा आम्हाला पुष्कळ आनंद आहे आणि त्यात करून कलमट गावातूनच आम्ही हा फॉर्म भरलेला आहे आणि कलमटच्या वैद्य गुडेकर यांचा हा फॉर्म भरला आहे। इथे सर्व आमचे जुने शिवसैनिक आहेत आणि पहिल्यापासून आम्ही शिवसैनिकच असल्यामुळे आम्हाला त्यात असं नवीन असं काय वाटलं नाही, पण आम्ही जास्तीत जास्त मतांनी विजयी होऊ याची आम्हाला पूर्ण खात्री आहे। बरेच शिवसैनिक जे ठाकरे सेनेचे आहेत, तुम्ही देखील जुने शिवसैनिक आहात, पहिला फॉर्म जिल्हा परिषदेमध्ये हा सादर केला आहे। सर्वप्रथम विकासाच्या माध्यमातून सुरुवात ही शिवसेनेनेच केली आणि त्या माध्यमातून लोक शिवसेनेकडे ओढली गेलेली असल्यामुळे शिवसेनाचं मतदारसंघात मोठ्या प्रमाणात बहुमताने जनमत असल्यामुळे त्याचा निर्णय इलेक्शनातून आम्हाला नेहमी मिळत आला, त्याप्रमाणे ह्याही वेळी मिळेल असं आम्हाला खात्री। निश्चितच यावेळी आपल्याला विजय मिळेल असं खात्री आहे। पण कणकवली विधानसभा मतदारसंघात जिल्हा परिषदेसाठी पहिला फॉर्म हा उद्धव ठाकरे सेनेने भरलेला आपल्याला दिसत आहे। कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण साध लाईव्ह, कणकवली।